This call is now being recorded. आपल्या सर्वांचं या सेशनमध्ये स्वागत आहे. आज आपण विंडोजच्या काही बेसिक गोष्टी या सेशनमध्ये समजून घेणार आहोत. काल आपण त्याचा परिचय थोडासा करून घेतला होता, पण आज त्याचे प्रॅक्टिकल ऍस्पेक्ट्स बघू. विंडोज इनफॅक्ट मला वाटतं तुम्ही सगळेजण वापरता, त्यामुळे ह्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती पण असतील. थोडंसं रिपिटेशन पण होईल काही लोकांना, पण जे लोक याच्यासाठी नवीन आहेत त्या मंडळींना या सेशनचा मला असं वाटतं की निश्चितच फायदा होईल. तर आज आपण विंडोज चे बेसिक्स समजून घेऊयात. त्याच्यापूर्वी थोडंसं मागं जाऊन आपण हे बघूयात की विंडोजचा रोल काय आहे. आपण त्याच्या आधीच्या सेशनमध्ये ऑपरेटिंग सिस्टम बद्दल सविस्तर चर्चा केली होती आणि मी तुम्हाला हे सांगितलं होतं की कोणताही कम्प्युटर हार्डवेअरचा उपयोग आपल्याला करून घेण्यासाठी आपल्या कामासाठी आपल्याला त्या हार्डवेअर सोबत ऑपरेटिंग सिस्टम लागेल. ऑपरेटिंग सिस्टमच्या नंतर आपल्याला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर लागेल, ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि पॅकेजेस. ह्या गोष्टी असल्याशिवाय आपण कम्प्युटरकडनं आपल्याला अपेक्षित असलेलं काम आपण करून घेऊ शकत नाही. या गोष्टीबद्दल मी आपल्याला सविस्तर यापूर्वी सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये विंडोज किंवा कोणतीही ऑपरेटिंग सिस्टम त्याचा रोल काय आहे याबद्दल आपण सविस्तर चर्चा केली होती आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं की ऑपरेटिंग सिस्टमचा प्रामुख्यानं रोल जो आहे तो इंटरप्रिटेशनचा आहे. इंटरप्रिटेटर सारखं काम ऑपरेटिंग सिस्टम करते. म्हणजे आपण ज्या काही सूचना, जो काही डेटा आपण कम्प्युटरला पुरवतो त्या माहितीचं 0 आणि 1 फॉर्मॅटमध्ये रूपांतर करून त्याच्यावरती प्रोसेसिंग करणं आणि प्रोसेसिंग झालेले रिझल्ट आपल्याला समजतील अशा भाषेमध्ये देणं, प्रस्तुत करणं, हे मुख्य ऑपरेटिंग सिस्टमचं काम आहे. त्यासोबत फाईल मॅनेजमेंट आहे, मेमरी मॅनेजमेंट आहे, रिसोर्स मॅनेजमेंट आहे, जॉब मॅनेजमेंट आहे. अशा अनेक गोष्टी, मला वाटतं जवळजवळ 12 ते 15 गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन केल्या की ज्या गोष्टी या ऑपरेटिंग सिस्टमची जबाबदारी असते. तर या सगळ्या गोष्टी थेरॉटिकल होत्या, म्हणजे थोडंसं एक पुस्तकी ज्ञान आपण म्हणू, या थेरॉटिकल होत्या, पण त्या माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला समजल्या असतील अशी मी आशा करतो आणि आज आपण त्याचा प्रॅक्टिकल ऍस्पेक्ट त्याचा जो आहे त्या प्रॅक्टिकल ऍस्पेक्ट कडे आपण आज वळतोय. तर तुम्ही एक गोष्ट अनुभवली असेल की तुम्ही ऑफिसमध्ये आल्यानंतर ज्यावेळी रोज मशीन सुरू करता, तुमचं कम्प्युटर ज्यावेळी तुम्ही सुरू करता, त्यावेळी स्विच ऑन केल्यापासून ते डेस्कटॉप तुमचा स्क्रीनवरती डेस्कटॉप येईपर्यंत काही वेळ मध्ये त्याच्यामध्ये जातो. आणि याबद्दल पण आपण मागे एका सेशनमध्ये बोललेलो आहे की ह्या प्रोसेसला, म्हणजे ही जी प्रोसेस होते मध्ये, त्याच्यामध्ये काही गोष्टी आतमध्ये घडत असतात. या तुम्ही नीट ऑब्झर्व केल्या आहेत की नाही मला माहित नाही, पण मी तुम्हाला सांगितलं होतं आवर्जून त्यावेळी पण की ह्या गोष्टी तुम्ही एकदा ऑब्झर्व करा की नक्की काय होतंय त्याच्यामध्ये तुमच्या कम्प्युटरवरती. तर तुम्ही त्या गोष्टी अनुभवल्या असतील असं मी आशा करतो. आणि ह्या मधल्या वेळेमध्ये, म्हणजे तुम्ही स्विच ऑन केल्यापासून तुमचा डेस्कटॉप येईपर्यंत बऱ्याचशा गोष्टी तुमचा कम्प्युटर स्वतःहून करत असतो. या प्रोसेसला, या प्रक्रियेला म्हणतात बूटिंग प्रोसेस, बूटिंग प्रक्रिया म्हणतात. म्हणजे काय की तुमचा कम्प्युटर तुमच्या आज्ञा, तुमच्या इन्स्ट्रक्शन्स घेण्यासाठी, तुमचे इन्स्ट्रक्शन्स स्वीकारण्यासाठी तुमचा कम्प्युटर तयार होतो. आणि तुम्हाला ज्यावेळी डेस्कटॉप दिसतो समोर, तुमच्या स्क्रीन समोर, त्यावेळी आपण कम्प्युटर सोबत इंटरॅक्शन आपलं करू शकतो. तर ही जी प्रोसेस होते, मधली जी प्रोसेस होते, ह्या प्रोसेसला म्हणतात बूटिंग प्रोसेस. तर ही बूटिंग प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला जे स्क्रीनवरती दिसतं तो तुम्हाला डेस्कटॉप तुमच्या स्क्रीनवरती दिसत असतो. मी माझा स्क्रीन शेअर करतोय. स्क्रीन शेअर झाला की नाही मला एकदा सांगा कोणीतरी तुमच्यापैकी. स्क्रीन दिसतोय माझा? दिसतोय ना? येस. ओके. तर हा जो स्क्रीन आपल्या समोर येतो त्याला म्हणतो आपण डेस्कटॉप. आता या डेस्कटॉप वरती तुम्ही बघाल की हे आयकॉन्स आहेत. मी काल याच्याबद्दल बोललो थोडंसं की हे माय पीसी, दिस पीसी हा आयकॉन आहे, नेटवर्क आयकॉन आहे. साधारणतः ह्या नावावरनं आपल्या लक्षात येतं की आपल्याला त्या आयकॉन वापरून आपल्याला काय माहिती, आपण काय करू शकतो याची एक सर्वसाधारण कल्पना आपल्याला विंडोज एन्व्हायरमेंटमध्ये. हाच खरं तर ग्राफिकल युजर इंटरफेस आपण जी चर्चा केली होती मागच्या सेशनमध्ये,
त्या ग्राफिकल युजर इंटरफेसचा हा खरा फायदा आहे की आपल्याला याच्यासाठी काही स्पेशल नॉलेज असण्याची आवश्यकता नाही. आपण विंडोज ऑपरेटिंग सिस्टम अगदी सहजपणे वापरू शकतो. तर इथं दिस पीसी आयकॉन दिसतोय आपल्याला, नेटवर्क आयकॉन दिसतोय, रिसायकल बिन आयकॉन दिसतोय. रिसायकल बिन मी तुम्हाला काल सांगितलं की आपण ज्या फाईल नको असलेल्या फाईल आपण ज्या डिलीट करतो आपल्या कम्प्युटरवरनं, त्या रिसायकल बिन मध्ये जाऊन बसतात. म्हणजे जसं की आपल्याकडे आपल्या ऑफिसमध्ये डस्टबिन असते, त्या डस्टबिन सारखाच हा प्रकार आहे. आणि आपण एखादा कागद चुरगळा करून टाकला आणि नंतर आपल्याला वाटलं की नाही मला तो परत हवाय, तर आपण तिथून परत घेतो, त्याला पुन्हा ठीकठाक करतो, सरळ करतो आणि आपण तो कागद वापरतो. त्याच्यावरती काही माहिती आपण लिहिलेली असते. तर एक्झॅक्टली तोच कन्सेप्ट इथं रिसायकल बिनचा पण आहे. रिसायकल या नावातच तुमच्या लक्षात येईल, या नावावरूनच तुमच्या लक्षात येईल की आपण डिलीट केलेली फाईल ही त्याच्यामध्ये जाते आणि ती जर आपल्याला हवी असेल परत, आपल्याला असं वाटलं की मला ती फाईल डिलीट करायची नव्हती, चुकून माझ्याकडनं डिलीट झाली, तर ती फाईल आपण तिथून रिस्टोर करू शकतो. याला हा जो कन्सेप्ट आहे हा रिसायकल बिनचा कन्सेप्ट आहे. त्यामुळे त्याचं नाव सुद्धा तुम्ही बघा, त्याला रिसायकल बिन असं नाव दिलेलं आहे. तर रिसायकल बिन. आता बऱ्याच वेळा तुम्ही असं अनुभवलं असेल की बऱ्याच वेळा तुम्ही एखाद्या फाईलवरती डिलीट करता आणि ती फाईल डिलीट झटकन होऊन जाते. तुम्हाला कन्फर्मेशन विचारलं जात नाही. असा कधी अनुभव तुम्हाला जर आला असेल, तर ते एक पर्टिक्युलर सेटिंग असतं. ते सेटिंग तुम्हाला तिथं तुमच्या कम्प्युटरवरती करावं लागतं. म्हणजे तुम्हाला जर अशी प्रोसेस हवी असेल की तुम्ही एखादी फाईल डिलीट केल्यानंतर त्यांनी त्याचं कन्फर्मेशन विचारावं आणि नंतर ती फाईल डिलीट व्हायला पाहिजे. आता मी इथं तुम्हाला ही फाईल डिलीट करून दाखवतो. या फाईलवरती मी जर डिलीट बटन दाबलं, तर इथं बघा मला ऑप्शन येतोय समोर की आर यू शुअर यू वॉन्ट टू मूव्ह दिस फाईल टू रिसायकल बिन. आणि मी इथं जर येस म्हणलं तरच ती फाईल डिलीट होईल. डिलीट होऊन कुठे जाईल, ती रिसायकल बिन मध्ये जाईल आणि रिसायकल बिन मधनं मी परत त्याला रिस्टोर करू शकतो. मी आता ह्याला डिलीट करतो, येस म्हणतो, ही फाईल इथून निघून गेली. आता मला ती बघायची आहे की रिसायकल बिन मध्ये गेली की नाही. मी याच्यावरती डबल क्लिक केलं की तुम्हाला इथं दिसेल ही फाईल इथं आलेली आहे, रिसायकल बिन मध्ये पडलेली. ती डिलीट झाली नाही माझ्या कम्प्युटरवरनं. आता मला असं वाटलं की नाही मला ही फाईल परत हवी आहे, तर ह्याच्यावरती राईट क्लिक करा आणि ह्याला रिस्टोर ऑप्शन दिलेला आहे. रिस्टोर करा. ती फाईल तुम्ही जिथून डिलीट केली होती त्या त्या पर्टिक्युलर प्लेसला तुमची ती फाईल तुम्हाला परत मिळून जाईल. तर हा जो कन्सेप्ट आहे हा रिसायकल बिनचा कन्सेप्ट आहे. तर रिसायकल बिन मधनं आपण डिलीट केलेली फाईल ही आपण परत घेऊ शकतो. हा त्याचा कन्सेप्ट आहे बेसिकली. ओके, तर हे सगळे आयकॉन्स आहेत आणि त्या आयकॉनचा उपयोग करून आपण वेगवेगळ्या गोष्टी आपण कम्प्युटरमध्ये करत असतो. आता हा फोल्डर म्हणतो आपण याला. आता कन्सेप्ट कसा आहे की कम्प्युटरमध्ये कोणतीही फाईल ज्यावेळी आपण सेव्ह करतो, ह्याला आम्ही इन्व्हर्टेड ट्री स्ट्रक्चर असंही म्हणतो टेक्निकल भाषेमध्ये. म्हणजे काय की आपण ट्री स्ट्रक्चर म्हणजे काय, झाड आपल्याला कसं दिसतं की खाली पहिल्यांदा मूळ असतं, त्याच्यावरती खोड असतं, त्याला फांद्या असतात आणि त्याच्यावरती पानं असतात. हे नॉर्मल ट्री स्ट्रक्चर आहे. म्हणजे एक झाडाचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर जर तुम्ही आणलं तर झाड आपल्याला कसं दिसतं, अशा पद्धतीने दिसतं. खाली खाली मुळं आहेत, मध्ये मध्ये त्याचा बुंदा आहे, त्यानंतर त्याला फांद्या आहेत, फांद्याला पानं आहेत, फांद्याला परत फांद्या असतील किंवा त्याच्यावरती पानं असतील. तर हे नॉर्मल ट्री स्ट्रक्चर झालं. पण कम्प्युटरच्या भाषेमध्ये जर आपल्याला म्हणायचं झालं तर, किंवा कम्प्युटरमध्ये फाईल कशा सेव्ह केल्या जातात हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल, तर कम्प्युटरमध्ये इन्व्हर्टेड ट्री स्ट्रक्चर आपण त्याला म्हणतो. की कम्प्युटरमध्ये ह्या झाडाचं चित्र उलटं करायचं, त्या पद्धतीने आपल्याला फाईल कम्प्युटरमध्ये सेव्ह कराव्या लागतात. म्हणजे काय की सगळ्यात मेन जो पार्ट असतो, मूळ म्हणतो आपण त्याला, रूट, हा हा वर दिसतो आपल्याला. रूट वरती त्याचं स्टेम म्हणजे बुंदा, त्याच्यानंतर त्याच्या ब्रांचेस, सब ब्रांचेस आणि लिव्स, अशा पद्धतीनं फाईल कम्प्युटरमध्ये सेव्ह केल्या जातात. तर आपल्याला ह्या पर्टिक्युलर कम्प्युटरमध्ये फाईल कशा सेव्ह केल्यात हे जर बघायचं असेल तर दिस पीसी वरती डबल क्लिक करा आणि तुम्हाला इथं दिसेल की सी ड्राईव्ह आहे, डी ड्राईव्ह आहे, ई ड्राईव्ह आहे. हे नक्की काय केलं आपण, आपल्याकडे हार्ड डिस्क एकच आहे, पण हार्ड डिस्कला आपण पार्टिशन केलेलं आहे. म्हणजे आपण घरामध्ये जसे आपल्या 2-3 रूम असतात त्या पद्धतीनं ह्याला पार्टिशन केलेलं असतं. म्हणजे हार्ड डिस्क तुमची 1 टेराबाईटची हार्ड डिस्क जरी असली तरी आपण त्याला काय करतो, त्याला पार्टिशन करतो. त्या हार्ड डिस्कचं पार्टिशन करतो आणि त्या 2-3 भाग आपल्याला जसे हवे असतील त्या पद्धतीने आपण ती हार्ड डिस्क किंवा त्यामध्ये आपण ती माहिती त्या पद्धतीने साठवू शकतो. तर इथेही तुम्हाला दिसेल की माझ्या कम्प्युटरवरती डी ड्राईव्ह आहे, ई ड्राईव्ह आहे आणि हा जो आहे
हा स्पेशल ड्राईव्ह आहे आपल्याकडं. त्याला SSD ड्राईव्ह म्हणतात. म्हणजे ही एक प्रकारची कम्प्युटर मेमरी आहे. तर SSDचा लॉंग फॉर्म थोडासा लिहून घ्या. आपण याबद्दल याआधी बोललेलो नाहीये. तर ह्याला सॉलिड स्टेट डिस्क किंवा सॉलिड स्टेट ड्राईव्ह असं म्हणतात. ओके, SSD. आणि ही सगळ्यात फास्ट मेमरी आहे, सुपर फास्ट मेमरी असते ही. त्यामुळे ह्याला ह्याची किंमत पण जास्त असते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही सुपर फास्ट असते. तर SSD ड्राईव्ह आहे माझ्या माझ्या कम्प्युटरवरती जर म्हणलं तर. त्यानंतर माझ्याकडे D ड्राईव्ह आहे, माझ्याकडे E ड्राईव्ह आहे. आता त्यातला हा C ड्राईव्ह जो असतो त्याला कम्प्युटरच्या भाषेमध्ये म्हणतात रूट डिरेक्टरी किंवा रूट फोल्डर किंवा रूट ड्राईव्ह. सी म्हणजे रूट. हे कायम लक्षात ठेवायचं की सी हा जो फोल्डर आहे म्हणजे झाडाचं मूळ जसं आपण म्हणतो तसं सी ड्राईव्ह जो असतो कम्प्युटरवरती आपल्या आपल्या कम्प्युटरवरती त्याला म्हणतात रूट डिरेक्टरी किंवा रूट फोल्डर. विंडोजच्या भाषेमध्ये म्हणायचं असेल तर फोल्डर डॉस किंवा तुमचं युनिक्स लिनक्स एन्व्हायरमेंटमध्ये त्याला फोल्डर असं म्हणतात. ओके, तर सॉरी डिरेक्टरी असं म्हणतात. तर डिरेक्टरी आणि इकडं विंडोजमध्ये आपण त्याला फोल्डर असं म्हणतो. तर हे जे आहे सी जो आहे हा आहे रूट रूट डिरेक्टरी किंवा रूट फोल्डर. मेन फोल्डर आपण याला असं असं म्हणू. आणि त्यालाच आपण पार्टिशन केलेलं असतं. त्याला डी आणि जे पार्टिशन केलेलं असतं त्याला आपण म्हणतो डी ड्राईव्ह, ई ड्राईव्ह अशा पद्धतीने आपण त्याला संबोधतो. तर आता आपण सी ड्राईव्ह वरती जर डबल क्लिक केलं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये हे फोल्डर दिसतील बघा. हा बूट फोल्डर आहे, इंटेल नावाचा फोल्डर आहे, परफॉर्मन्स लॉगचा फोल्डर आहे, प्रोग्राम फाईल्स आहेत. तर हे जे आहेत हे सगळे ह्याला म्हणतो आपण फोल्डर्स. म्हणजे थोडक्यात फांद्या. ठीक आहे. तर ह्या फोल्डरमध्ये काय बघायचं असेल मला तर मी काय करतो याच्यावरती डबल क्लिक करतो. आता याच्यामध्ये काही दिसत नाहीये. इंटेलमध्ये आपण जाऊन बघू, याच्यामध्ये काही दिसत नाहीये. प्रोग्राम फाईल्स मध्ये बघूया आपण. त्याच्यामध्ये हे सब फोल्डर्स दिसत आहेत. म्हणजे फोल्डर सब फोल्डर त्याच्यामध्ये पुन्हा सब फोल्डर असू शकतात किंवा फाईल्स असू शकतात. आता मी याच्यामध्ये ऍडोबे मध्ये जर गेलो तर अॅक्रोबॅट डीसी आहे, अॅक्रोबॅट मध्ये परत गेलो म्हणजे बघा याच्यामध्ये एकात एक असे किती फोल्डर्स त्याच्यामध्ये तयार झालेले असतात. तर इथं तुम्हाला ही गोष्ट मला सांगायची होती की रूट फोल्डर सी म्हणजे रूट फोल्डर, डीई हे पार्टिशन्स आहेत त्याला ड्राईव्ह म्हणतो आपण, डी ड्राईव्ह ई ड्राईव्ह असं म्हणतो. आणि सी फोल्डर मध्ये आयदर फोल्डर असू शकतात किंवा सब फोल्डर असू शकतात. तर हे अशा पद्धतीनं ह्या कम्प्युटरवरती फाईल्स ज्या असतात ह्या अशा पद्धतीनं सेव्ह केलेल्या असतात. आता आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला इथे मी सांगतो ज्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या कामामध्ये होऊ शकतो. हो, तुम्ही करतही असाल ऑलरेडी की मला एखादी फाईल जर शोधायची असेल तर मी त्या फोल्डरमध्ये जातो आणि मला त्या फोल्डरमध्ये एखादा शब्द मला फक्त माहिती आहे पण मला ती फाईल कुठं सेव्ह केली हे जर माहिती नसेल तर मी त्या फोल्डरमध्ये जातो आणि इथं मला जो शब्द शोधायचा आहे तो शब्द मी इथे टाईप करू शकतो. शब्द आपण टाईप करायचा आणि एंटर द्यायचं. तुमची ऑपरेटिंग सिस्टम काय करते की हे मिनिस्ट्री ऑफ ऍग्रीकल्चर हे शब्द कोणत्या फाईलमध्ये आलेत त्या फाईल शोधण्याचं काम आणि ती फाईल तुम्हाला दाखवण्याचं काम ही ही ऑपरेटिंग सिस्टम तुमची करत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही एखादा शब्द त्याच्यामध्ये तुम्ही शोधू शकता. मी कोऑपरेटिव्ह कोऑपरेशन मिनिस्ट्री ऑफ कोऑपरेशन असं जर मला हवं असेल तर मी कोऑपरेशन मिनिस्ट्री. मग जिथे जिथं कोऑपरेशन मिनिस्ट्री हा शब्द आलेला असेल तर तो त्या सगळ्या फाईल्स ते सगळे फोल्डर्स मला इथं माझी सिस्टम दाखवते. हे कोण करतंय माझ्यासाठी तर माझी ऑपरेटिंग सिस्टम विंडोज ऑपरेटिंग सिस्टम करते. आता माझ्या माझ्या सिस्टमवरती कोणती विंडोज इन्स्टॉल्ड आहे ते मी तुम्हाला मागं दाखवलेलं होतं की माझ्याकडे विंडोज 11 ही ऑपरेटिंग सिस्टम मी वापरतो. तर अशा पद्धतीनं आपण फाईल सर्च करू शकतो. ठीक आहे. तर फाईल कसं शोधायचं हे मी तुम्हाला आता इथं सांगितलं.
फाईल कशी शोधायचं आपण बघितलं. आता हा हा जो पोर्शन आहे तुमच्या स्क्रीनवरती खाली हा जो पोर्शन दिसतोय त्याला आपण म्हणतो टास्क बार. या टास्क बार मध्ये अनेक गोष्टी तुम्हाला इथं दिसत असतील. त्यातलं हे जे बटन आहे ह्याला आपण म्हणतो स्टार्ट बटन. हे 4 स्क्वेअर जे तुम्हाला इथे दिसत आहेत दिस इज स्टार्ट बटन. या स्टार्ट बटन मधनं आपण आपले प्रोग्राम जे आपल्याला हवे असतील ते प्रोग्राम आपण याच्यामध्ये सुरू करू शकतो. ह्याच्या बटनवरती क्लिक केलं की मला माझ्याकडे इन्स्टॉल केलेले प्रोग्राम याच्यामध्ये दिसतात. वर्ड आहे, एक्सेल आहे, पॉवर पॉइंट, मेल, कॅलेंडर. मला यातला कुठला फोल्डर जर हवा असेल तर मी कुठला ऍप्लिकेशन कुठला प्रोग्राम मला त्यातला सुरू करायचा असेल, समजा मला मायक्रोसॉफ्ट वर्ड सुरू करायचं, याच्यावरती जाऊन मायक्रोसॉफ्ट वर्ड वरती क्लिक केलं की माझं मायक्रोसॉफ्ट वर्ड ऍप्लिकेशन त्याच्यामध्ये सुरू होतं. तर स्टार्ट बटनचा उपयोग काय की आपल्या कम्प्युटरवरती इन्स्टॉल केलेला प्रोग्राम आपल्याला जर सुरू करायचा असेल, स्टार्ट करायचा असेल तर आपण त्या स्टार्ट बटन मध्ये जातो आणि आपल्याला हवा असलेला प्रोग्राम आपण त्याच्यामधनं सुरू करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ते स्टार्ट बटनचा उपयोग करता येतो. आता आणखीन एक गोष्ट इथं तुम्हाला ही माहिती आहे का बघा. आता मी समजा इथं जाऊन वर्ड असं सर्च केलं, सर्च पण करू शकतो मी. मला हवं असलेलं ऍप्लिकेशन मी इथं सर्च करू शकतो. मी इथं वर्ड टाईप केलं, मला इथं येऊन सुद्धा मी इथेही क्लिक करू शकतो. हे बघ, याच्यावरती मी क्लिक केलं तर काम तेच होणार आहे. मगाशी मी जे तुम्हाला दाखवलं तेच काम आता मी इथे करतोय वेगवेगळ्या पद्धतीने. आपण म्हणतो की आम्ही नेहमी सांगतो की विंडोज एन्व्हायरमेंट मध्ये काम करत असताना आपण एकच गोष्ट अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं विंडोज मध्ये करत असतो. तीच गोष्ट त्याच्यासाठी वेगवेगळ्या कमांड्स असतात, पण त्या कमांड्स वापरून आपण तीच गोष्ट साध्य करत असतो. तर इथं मी तुम्हाला आता वर्ड ओपन कसं करायचंय दोन गोष्टी तुम्हाला इथे मी सांगितल्या, दोन पद्धती तुम्हाला मी सांगितल्या. एक तर स्टार्ट बटन वरती क्लिक केलं, त्यानंतर वर्ड मला त्याच्यामध्ये दिसलं, त्याच्यावरती क्लिक केल्यावर वर्ड सुरू झालं. दुसरं मी सर्च बटन मध्ये गेलो, या सर्च बटन मध्ये मी टाईप केलं वर्ड आणि असंही मी सुरू करू शकतो. तिसरी पद्धत आणखीन एक पद्धत आहे, त्यासाठी विंडोज की पकडायची तुमच्या कीबोर्डवरती जी विंडोज की आहे आणि इथं तुम्हाला ह्याला रन कमांड म्हणतात. तर तुम्ही इथं आल्यानंतर इथं विन वर्ड असं टाईप करायचं. आय होप की तुम्हाला हे दिसतंय स्क्रीनवरती. तर तिथं विन वर्ड मी टाईप केलं आणि मी अशा पद्धतीनं पण वर्ड सुरू करू शकतो. म्हणजे मी आत्ताच तुम्हाला जाता जाता 3 वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या. या 3 वेगवेगळ्या पद्धती वापरून आपण वर्ड सुरू करू शकतो. आता हेच लॉजिक इतर ऍप्लिकेशनला पण ऍप्लिकेबल आहे, इतर प्रोग्राम्सना पण ऍप्लिकेबल आहे. म्हणजे काय की एक्सेल, पॉवर पॉइंट, ऍक्सेस, आउटलुक, इंटरनेट, ब्राउझर, कुठलंही ऍप्लिकेशन तुम्हाला जे वापरायचं असेल ते तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीनं हे ऍप्लिकेशन तुमचं तुम्ही सुरू करू शकता. तर ह्या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिसने येतात. आता मी तुम्हाला 2-3 गोष्टी आता इथे सांगितल्या, तर त्या पद्धतीने तुम्ही तुमचे ऍप्लिकेशन तुम्ही सुरू करू शकता. आता आणखीन एक कन्सेप्ट इथं महत्वाचा तुम्हाला मी दाखवतो, त्याला म्हणतात पिन करणे. एखादं ऍप्लिकेशन आपण रोज वापरतो की मला रोज वर्ड लागतं, तर प्रत्येक वेळी मला स्टार्ट बटन वरती क्लिक करा, त्या प्रोग्रामला जावा, तिथं क्लिक करा, ह्याची गरज नाही पडायला पाहिजे. तर मी काय करतो, त्या पर्टिक्युलर ऍप्लिकेशनला मी पिन करून ठेवतो. पिन म्हणजे काय करतो आपण आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा आपण एखादं महत्वाचं काम असेल तर त्याला ते स्टिकी नोट्स किंवा येलो नोट्स जे असतात आपल्या त्याला पिन करून ठेवतो. तर एक्झॅक्टली तोच प्रकार इथं पण आहे की मला समजा वर्ड ऍप्लिकेशन रोज लागतंय, तर मी इथं ह्या वर्ड ऍप्लिकेशनला जाणार आणि तिथं राईट क्लिक करा. इथं राईट क्लिक केल्यानंतर तुम्हाला अनेक नवीन ऑप्शन त्याच्यामध्ये दिसते. इथं बघा तुम्हाला एक ऑप्शन दिसतोय पिन टू टास्क बार. ओके, तर पिन टू टास्क बार जर तुम्ही केलं तर तुम्हाला हे ऍप्लिकेशन प्रत्येक वेळी ओपन करण्याची आवश्यकता नाही. तुमचं टास्क बार इथं थोडंसं खाली बघा, तुम्हाला इथं दिसेल टास्क बार वरती की ते वर्ड ऍप्लिकेशन जे आहे ते पिन झालेलं आहे. म्हणजे तुमच्या टास्क बार मध्ये ते राहील. तुम्ही मशीन शटडाऊन जरी केलं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सुरू केलं तरी तुम्हाला ते वर्ड ऍप्लिकेशन जे आहे ते तुमच्या टास्क बार मध्ये तुम्हाला सतत दिसत राहील. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला पिन करू शकता. तर ह्याला म्हणतो आपण ह्या प्रोसेसला म्हणतो आपण ऍप्लिकेशन पिन करणे, म्हणजे त्याला आपल्या टास्कबार वरती ठेवणे. मला वाटलं काही दिवसानंतर की बाबा नाही, मला विनवर्ड सारखं म्हणजे वर्ड सारखं लागत नाहीये, काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यावरती राईट क्लिक करा आणि त्याला अनपिन करून टाका. ते टास्कबार वरनं ते निघून जाईल. म्हणजे टास्कबारचा अर्थ इथे लक्षात घ्या की टास्कबार वरती तुम्हाला वारंवार लागत असलेली ऍप्लिकेशन, वारंवार लागत असलेले प्रोग्राम्स हे तुम्ही तुमच्या टास्कबार वरती पिन करून ठेवू शकता. हा टास्कबारचा एक उपयोग आहे. आणि दुसरा उपयोग काय की मल्टिपल ऍप्लिकेशन मध्ये मी काम करत असताना, आता इथं बघा मी इंटरनेट ब्राउज करतोय.
ठीक आहे. इथं इंटरनेट ब्राउज करतोय मी. इकडं मी हे ह्या डॉक्युमेंट वरती पण मी काम करतोय. असे मल्टिपल ऍप्लिकेशन्स वरती मी काम करतोय. तर ज्यावेळी मी मल्टिपल ऍप्लिकेशन वरती काम करत असतो त्यावेळी ती सगळी ऍप्लिकेशन मी वापरत नसलेली जी ऍप्लिकेशन्स आहेत ती मिनिमाइज होऊन तुमच्या टास्क बार मध्ये राहतात. तर हे अशा पद्धतीचा उपयोग जो आहे हा या टास्क बारचा उपयोग आपल्याला करता येतो. त्याच पद्धतीनं तुम्हाला टास्क बारच्या या उजव्या बाजूला या बाकीच्याही गोष्टी तुम्हाला इथं ऑब्झर्व करता येतील की याच्यामध्ये बघा इथे तुम्हाला हे सगळे ऑप्शन्स याच्यामध्ये दिसतात की मी आयपी मेसेंजर नावाचं ऍप्लिकेशन इथं वापरतोय. त्यानंतर माझ्या स्पीकरचा व्हॉल्यूम कमी जास्त करण्याचं काम इथं होतंय. ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात या तुम्हाला इथं टास्क बार वरती दिसत असतात. इथं दिसतंय बघा तुम्हाला हे स्पीकरची व्हॉल्यूम कमी जास्त मी याच्यामध्ये करू शकतो. स्क्रीनचा ब्राईटनेस याच्यामध्ये वाढवू शकतो. वायफाय नेटवर्कला मी कनेक्ट करू शकतो. ब्लूटूथला कनेक्ट करू शकतो. एअरप्लेन मोडमध्ये मी जाऊ शकतो. हे ऑप्शन सगळे तुम्हाला माहिती आहेत. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती हे सगळे ऑप्शन तिथं वापरलेले असतात. सेम ऑप्शन्स आता तुम्हाला तुमच्या लॅपटॉपवरती पण बघायला मिळतात. कारण माझा लॅपटॉप जो आहे तो वायफाय सपोर्ट करतो, ब्लूटूथ सपोर्ट करतो, एअरप्लेन मोड सपोर्ट करतो. सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या नॉर्मली तुमच्या मोबाईलमध्ये करता त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये पण करू शकता. मीटिंग अटेंड करू शकता, तुम्ही तुमचे डॉक्युमेंटेशन करू शकता, ऍप्लिकेशन वापरू शकता. सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला मोबाईलवरती करता येतात त्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं लॅपटॉपवरती पण तुमच्या करू शकता. तर हा उपयोग जो आहे हा टास्कबारचा उपयोग आहे. सगळ्यात उजव्या बाजूला काल मी तुम्हाला सांगितलं होतं की टाइम मॅनेजमेंटचं काम पण तुमची ऑपरेटिंग सिस्टम करत असते. म्हणजे रिअल टाइम क्लॉक तुमच्या सिस्टम मध्ये मेंटेन होत असतं आतमध्ये. आणि इथं जर तुम्ही बघाल तर तुम्हाला आजचं कॅलेंडर म्हणजे हे कॅलेंडर पण दिसेल. म्हणजे आज तारीख किती आहे हे दिसेल, त्याचं तुमचं घड्याळ दिसेल आणि तुम्ही ते टाइम सेट करू शकता. तुम्ही हे कॅलेंडर बघू शकता. कॅलेंडर मागच्या महिन्याचं बघायचं असेल तर मागच्या महिन्याचं कॅलेंडर मला बघता येतं. पुढे जाऊन पुढच्या महिन्याचं कॅलेंडरही बघता येतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला इथं तुमच्या टास्कबारचा उपयोग करून या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या विंडोज एन्व्हायरमेंट मध्ये करू शकता. तर मी तुम्हाला एक विंडोजची एक बेसिक ओळख एक छोटासा परिचय मी तुम्हाला आता इथं करून देण्याचा प्रयत्न केला की या सगळ्या गोष्टी तुम्ही वापरताय खरं, पण कशाला काय म्हणतात किंवा हे आता पिनचा कन्सेप्ट मी तुम्हाला जो सांगितला, पिन करणे, अनपिन करणे, ऍप्लिकेशन सुरू करणे, ह्या गोष्टी कदाचित तुम्हाला नव्या असतील असं मला वाटतंय. ह्या तुम्हाला येत असतील तर चांगली गोष्ट आहे, नसतील तर ह्या गोष्टी तुम्ही आता इथून पुढं या गोष्टी तुमच्या सहजपणे तुम्ही वापरू शकता. आपल्या नोट्समध्ये पण खूप छान माहिती त्यांनी या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात दिलेली आहे. ते फाईल असो, फोल्डर असो, फोल्डर नवा क्रिएट करणे, फोल्डर रिनेम करणे, या सगळ्या गोष्टी आता विंडोज एन्व्हायरमेंट मध्ये खूप सोप्या झालेल्या आहेत. डॉस एन्व्हायरमेंट मध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी ह्या कमांड्स लक्षात ठेवायला लागायच्या, पण आता विंडोज एन्व्हायरमेंट मध्ये ह्या कमांड्स लक्षात ठेवण्याची आपल्याला काही गरज नाही. कारण या सगळ्या गोष्टी आपण माऊसच्या क्लिक वरती आपण या सगळ्या गोष्टी विंडोज एन्व्हायरमेंट मध्ये करू शकतो. तर इथं मी तुम्हाला विंडोजचा एक बेसिक परिचय दिलाय. कुणाला काही शंका असेल, काही विचारायचं असेल विंडोजच्या बाबतीतलं तर बेसिक विचारा. नसेल प्रश्न तर आपण ऍडव्हान्स विंडोज कमांड जे आहे त्या ऍडव्हान्स कमांड कडे आपण वळूया. 1-2 मिनिटं मी स्क्रीन शेअरिंग बंद करतो. तुम्हाला काही प्रश्न असेल तर 1-2 मिनिटात तो प्रश्न घेऊ, नाहीतर आपण ऍडव्हान्स कमांड कडे जाऊया. ते पिनचं पण एकदा सांगा ना, त्याला थोडं कामामुळे नाही लक्षात आलं. पिन का? हो, पिन कसं करतात ते दाखवलं होतं तुम्ही. नाही सांगतो. अजून काही तुम्ही विंडोज कोणतं वापरताय? विंडोजचं व्हर्जन काय? कॉम्प्युटर बँकेमधलं ना? हा, विंडोज 10. विंडोज 10. तुमच्या बँकेतलं असू दे, तुमचं पर्सनल असू दे, विंडोजचं व्हर्जन आपलं कुठलं आहे ते माहिती पाहिजे आपल्याला. विंडोज चांगली गोष्ट आहे. तुमच्याकडे विंडोज 10 म्हणजे तुम्ही लेटेस्ट व्हर्जन वरती आहात. विंडोज 10, विंडोज 11 ह्या सगळ्या लेटेस्ट गोष्टी आहेत. अजून काही प्रश्न कुणाचा? पिनचं सांगतो मी तुम्हाला. अजून काही? ऍप्लिकेशन पिन का करतो आपण टास्कबारला ते आपण पहिल्यांदा समजून घेऊया की मला ते ऍप्लिकेशन सारखं लागतंय. म्हणजे रोज मी स्टार्ट बटनला जावा, ऑल प्रोग्राम्स, मायक्रोसॉफ्ट ऑफिस, वर्ड, ह्या ज्या स्टेप्स आहेत, हे जे क्लिक्स आहेत ते माझे सगळे वाचतात त्याच्यामुळे.
तर आपण काय करतो, त्या ऍप्लिकेशनला आपण पिन करतो. दाखवतो इथं आता परत एकदा. सर ते मोबाईलवर पण ऑप्शन आहे आपल्याला, पण त्याचा यूज कसा करायचा हेच माहित नाही ना. म्हणजे आता तुम्ही सांगितलं म्हणून ते लक्षात यायला लागले. हा, इथं स्क्रीन वरती दिसतंय बघा तुम्हाला. स्क्रीन शेअर केलंय मी. इथं तुम्हाला जे ऍप्लिकेशन हवं असेल, इथं वर्ड ऍप्लिकेशन आहे. आता इथं टास्कबार वरती तुम्हाला वर्ड दिसतंय का? तर नाही. आता टास्कबार वरती माझ्या वर्ड नाहीये, पिन केलेलं नाहीये. आता मी इथं वर्डला गेलो, राईट क्लिक करायचं तिथं. राईट क्लिक केल्यानंतर तो ऑप्शन तुम्हाला दिसेल पिन म्हणून, पिन टू टास्कबार. हा या ऑप्शनला क्लिक करा आणि तुम्हाला इथं ते वर्ड ऍप्लिकेशन जे आहे ते इथे दिसायला लागलं. अच्छा. म्हणजे तुम्हाला ते प्रत्येक वेळी स्टार्ट बटन, मायक्रोसॉफ्ट ऑल प्रोग्राम्स, मायक्रोसॉफ्ट ऑफिस, ह्या स्टेप्स तुमच्या सगळ्या वाचतात त्याच्यामध्ये. नेक्स्ट टाइम तुम्हाला वर्ड सुरू करायचं असेल तर फक्त याच्यावरती क्लिक करा, वर्ड सुरू होऊन जाईल. ओके सर, ओके. ठीक आहे. तर आपण आता पुढे जाऊयात. विंडोजच्या काही ऍडव्हान्स कमांड ज्या आहेत त्या आपण इथं पहिल्यांदा बघूया. मी एक छोटासा व्हिडिओ रन करतो, एक 10 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे. काळजीपूर्वक बघा आणि त्यातल्या कुठल्या कमांड्स जर तुम्हाला पुन्हा समजावून सांगायचे असतील तर त्या मी पुन्हा तुम्हाला समजावून सांगेन. व्हिडिओ मी एवढ्यासाठीच दाखवतोय की मी अर्धा तास बोलून तुम्हाला जे एक्सप्लेन करू शकणार नाही त्या गोष्टी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सहज लक्षात येतील. ओके, तर असे असंख्य व्हिडिओज तुम्हाला युट्यूब वरती अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्ही जर ठरवलं म्हणा की मला ह्या गोष्टी शिकायच्या आहेत, चांगल्या पद्धतीने शिकायच्या. सी, एक गोष्ट लक्षात घ्या की विंडोज सगळ्यांनाच वापरता येतं, पण तुम्ही विंडोज किती इफेक्टिव्हली वापरता, विंडोज किंवा तुमचं ऍप्लिकेशन असेल, कोणतंही ऍप्लिकेशन, वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट सगळ्यांना येतं, पण त्याचे जे बारकावे आहेत, या सगळ्या ऍप्लिकेशनचे जे बारकावे आहेत, हे तुम्हाला किती येतात. विंडोज आपलं एक्सेल तुम्हाला येतं, पण एक्सेल मधले फंक्शन्स वापरता येतात का? एक्सेल मध्ये पिव्होट टेबल नावाचं फंक्शन आहे ते वापरता येतं का? ग्राफिक्स, त्यातले ग्राफ तयार करता येतात का? अशा अनेक गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टी तुम्हाला शिकाव्या लागतील. तुम्हाला जर तुमचं वेगळेपण जपायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला शिकाव्या लागतील. तर मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की एक नॉर्मल युजर राहू नका, तुम्ही स्मार्ट युजर व्हायला पाहिजे. म्हणजे काय की तुमच्याकडे जे रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस तुम्ही 100% त्याचा उपयोग तुम्हाला करून घेता आला पाहिजे. 100% तर आपण कोणीच करू शकत नाही. मलाही 100% ज्या फॅसिलिटीज आहेत या सगळ्या ऍप्लिकेशन मध्ये त्या 100% त्याचा उपयोग आपल्याला करून घेता येत नाही. सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आपण काय करतो की आपल्याला आवश्यक असलेल्या तेवढ्याच गोष्टी आपण शिकतो आणि त्या वापरत राहतो. पण तुमच्या ह्या ऍप्लिकेशन्स मध्ये असंख्य चांगल्या युजफुल गोष्टी आहेत, त्या तुम्हाला वापरता आल्या पाहिजे. ऍटलिस्ट ज्या वापरून आपलं काम आपण सोपं करू शकतो, म्हणजे वारंवार करण्याचं काम आपण म्हणजे रिपिटेशन त्याच्यामधनं आपल्याला टाळता येईल का, हे तुमचं उद्दिष्ट असायला पाहिजे. तर विंडोज सगळेजणच वापरतात, पण मी आता तुम्हाला जो व्हिडिओ दाखवतोय तो व्हिडिओ तुम्ही जरा केअरफुली बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी तुम्हाला हा प्रश्न परत विचारेन की यातल्या किती गोष्टी तुम्ही आतापर्यंत वापरल्या होत्या. विंडोज तर मला वाटतं की तुम्ही सगळेजण विंडोज वापरता, गेली अनेक वर्ष तुम्ही वापरत असाल, कमीत कमी 2 ते 3 वर्ष तरी माझ्या अंदाजानं तुम्ही विंडोज वापरत असाल. आणि आता आपण जो व्हिडिओ बघतोय, व्हिडिओ बघणार आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला तुम्ही सांगा की यातले किती फीचर्स तुम्ही विंडोजचे आतापर्यंत वापरले. ठीक आहे, तर मी आता तो व्हिडिओ प्ले करतो पहिल्यांदा. आवाज म्हणजे ते चित्र दिसतंय की नाही, व्हिडिओ दिसतोय की नाही, आवाज येतोय की नाही, या दोन्ही गोष्टी मला एकाने कुणीतरी जरा कन्फर्म करा. Hey guys, it's LP from Techno Buffalo, and welcome back for a very exciting advanced overview of Windows 7. In the first video, we looked at the aesthetic improvements and some of the more prominent features of the OS. In fact, I got a couple of pretty good emails in response for that video, and one of the emails went like this. You spent 2.5 minutes on wallpapers and themes. Are you gay? Well, I'm not gay, but you're in luck. I won't be spending time looking at themes in these videos.
So in the upcoming Windows 7 videos, we're going to be going deeper into the new features and improvements. Windows 7, in my opinion, is all about efficiency, faster access to different tasks, and more efficient ways of completing those tasks. And speaking of faster access, let's start off with some more keyboard shortcuts. Shortcuts, in my opinion, are always good, but don't take too many shortcuts in life because you might miss out on something. Anyway, when you're in a folder, you can press Alt-P to bring up a preview view of the files, or in this case, pictures, what you're looking at. Pretty exciting stuff. When you hold down Windows and the spacebar, you enable the arrow peek function, which gives you a view under the screens you have open on the desktop. Last time I showed you the arrow snap feature, which attaches your windows to the edges of the screen. To speed things up, you don't have to use your mouse to do this. You can just easily press down the Windows key and hit the arrow keys in the direction of your choice. Pressing the Windows key and the up arrow will maximize the folder, and pressing Windows down will minimize. Also, a very functional key command has been added for zooming in. Just hit the Windows and plus key to get in nice and close. Not a bad feature when, for example, reading small fonts and other stuff that's under the limit of your vision. When you're zoomed in, the mouse will follow your actions. Pressing down the Windows key and the minus key will get you back out. Okay, next up is the rehashed Windows Media Center. I'm just going to take a brief look at Windows Media Center because there's so many features that would take an entire video to cover. Windows Media Center on Vista was a bit clunky and a bit slow at times, but the Media Center has been tweaked for Windows 7. It's faster, it looks sleeker, and best of all, it seems to work. I had some serious blue screen of death issues with my DVB tuner on Windows Vista, which was not cool at all. The Media Center interface seems to be quite fast and definitely easy to use. It's very simple to set up your music and video libraries, but the single coolest thing about the new Media Center is that how easy it is to set up with an extender device, such as my trusty Xbox 360. All you need to do is have your Xbox 360 hooked up to the SIM router, and from your My Xbox menu, launch the Media Center, and you will be prompted with an 8-digit code. Enter the code on your PC and press Next. And that's about it. Now you have your Xbox 360 attached to your PC, and you can stream any media content to your home theater. On your Xbox, you will be getting the exact same Media Center interface, which is also very cool. And you don't have to have Media Center running on your PC to do this. Just make sure the Windows 7 is up and running, and you can access Media Center on your Xbox at any time. And after having streamed a couple of movies to my Xbox 360, I can say that it seems to work great. There's not much reason to fill up your Xbox hard drive with music and videos because streaming is now so painless. I can definitely recommend using Media Center on the Xbox. Also, let's take a quick look at the new Media Player 12 in Windows 7. As you can see, there's now a streaming option on the toolbar itself. And streaming is now possible over the local network, but also over the internet. And the setup procedure is equally as simple as the setup process we looked at on the Media Center. The setup requires you to associate with a Windows Live ID, which then enables you to, for example, set up an online media library at home and access your files, for example, music and videos at work. Some pretty cool stuff. But I still feel that the media player still lacks a bit in usability, for example, compared to iTunes. Home Group is also a new addition to Windows 7. It's basically a simplified way of setting up your home network. I've personally never had issues with sharing my files between my home computers, but if you found it too tricky in the past, Home Group dumbs the process down to a few simple tasks. Just choose the files and/or devices you want to share and create the home group. The setup wizard will give you a password, and that's about it. You've created the home group. Now the home group you've created will appear on devices connected to your network. So you can just use the password you were given and connect to the home group. As you probably noticed, the home group is now listed as an icon in the My Computer window.
Sharing your files in your home network is now so easy that if you manage to fail setting up a home group, I'll personally come down and give you a good slap in the face. Okay, let's take a look at some of the new features in the control panel. New to Windows 7 is the Action Center. Sounds pretty cool, right? Well, this time around, I'm not talking about the Chuck Norris type of action, but basically the type of action that you don't want to see. The Action Center on the taskbar will pop up as a flag if there's a severe issue that needs your attention. For example, issues relating to lack of virus protection or having not backed up your system, which it seems I've yet not done. But in any case, the Action Center is basically a one-stop place where you can find system maintenance information and where you can try to address and troubleshoot issues and problems that Windows has detected. Also, a very cool new feature in the security setting is the BitLocker. BitLocker is a very easy-to-use security software that makes it possible for you to encrypt any of your content, for example, external hard drives or USB drives, so that they're only accessible using a password. So if you're like me and you do some moonlighting for secret government agencies, it's probably a good idea to encrypt your files. Just select a drive to be encrypted and enter a desired access code. And you may want to save the recovery key somewhere just in case you lose your password, so you don't have to recruit the friendly neighborhood hacker to recover your files. The encryption takes a few minutes depending on the device you're encrypting. And there we go, encryption complete. So when I take out the USB drive and put it back in, I'm prompted with a window asking for my password. I think BitLocker is a very cool security feature to have, just in case. Another smart addition to Windows 7 is the improved Windows search, which is starting to remind me of a certain Mac OS X feature called Finder. Searching index files is super fast, and the control panel has been now added to the indexing, which is very convenient for fast access to your device and hardware settings. The next feature is something pretty cool, and it's called XP mode. And it's pretty much what it sounds like. It's basically a virtual machine that runs Windows XP like any other application on top of Windows 7. It was very easy to set up, and here it is running in a window, but you can also run it in full screen if you want. It has all the old applications and most of the functionality that Windows XP had, but XP mode is mainly meant for backwards compatibility for older programs and devices that just aren't compatible with Windows 7. And while we're here, let's take a quick comparison of the WordPads and check out how it's been redefined for Windows 7. So on the right we have the old WordPad from Windows XP and Windows Vista, and on the left we have the new redefined Windows WordPad with the new ribbon interface. Microsoft is really trying to push the new ribbon interface, something already seen in Office 207. The ribbon interface is basically meant to replace all these old-looking drop-down toolbars with an okay-looking tab-based approach. I'm not sure if I liked how it was integrated into Office 207. In my books, functionality always comes first, aesthetics comes second, and I'm not sure if the ribbon interface improved functionality in Office 207, but I have to admit, it looks pretty smart here on WordPad, and also on Paint, so it could be that it only takes a bit time to get used to. But in any case, XP mode is a great feature for backwards compatibility, and it also kind of works like a time machine. You can always turn the XP mode on and imagine that you're back in 2003. Good times. So we're about to wrap up this video, but I should mention that there are a lot of smaller improvements and new features to Windows 7. For example, the resource monitor has now been upgraded with a new graphical display of memory usage. Also new to Windows 7 is the possibility of installing virtual drives, and a great addition to the Windows Explorer burning software is that it's now possible to burn ISO images onto disk using only the Windows Explorer burning software, which is very cool indeed. Last but not least, to the not so cool stuff. Here are the prices for Windows 7 Home, Professional, and Ultimate. Well, look on the bright side, it is cheaper than Windows Vista when it came out, but it's definitely going to tear a hole in your wallet the size of a decent .50 caliber gun blast. And after just paying only $30 for a Mac OS X upgrade, paying $200 for an upgrade to get Windows 7, which I've been already using on the beta for 8 months, feels like a punch in the face. So, what do you think? Are the new features worth an upgrade to Windows 7? Or are you going to be sticking with XP or Windows Vista? Post your thoughts in the comments.
And check out my next video where I put Windows Vista, XP, and 7 through some demanding tests and benchmarks. Catch you later. LP from Techno Buffalo signing out. व्हिडिओ सर्वांनी बघितला. अनेक फीचर्स त्याच्यामध्ये त्यांनी विंडोजचे सांगितले, विंडोजचे ऍडव्हान्स फीचर्स त्यांनी सांगितले. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण फारशा वापरत नाही, पण तुम्ही त्या वापरून तुमचं काम जे आहे ते सोपं करू शकता. त्यातल्या एक 2-3 गोष्टी मी रिपीट करतो. आता समजा हा फोल्डर आहे आपला, या फोल्डरमध्ये मला काय बघायचं आहे. हे शॉर्टकट्स तर तुम्हाला माहिती आहेत, शॉर्टकट्स आपण कसे करतो. की माझ्याकडे समजा एक फोल्डर आहे, पर्टिक्युलर फोल्डर आहे. फोल्डरमध्ये हा फोल्डर आहे आणि मला ह्याचा शॉर्टकट करायचा आहे. म्हणजे मला प्रत्येक वेळी इथं आल्यानंतर याच्यावरती डबल क्लिक, याच्यावरती डबल क्लिक, याच्यावरती डबल क्लिक आणि नंतर जाऊन 23-24 ट्रेनिंग प्रोग्राम हा एक फोल्डर माझा आहे. तर मला हे प्रत्येक वेळी करायचं नाही. मला डायरेक्ट डेस्कटॉपवरनं त्याचा शॉर्टकट करायचं आहे. त्याच्यासाठी काय करायचं, ह्याला सिलेक्ट करायचं, कॉपीवरती क्लिक करा, ह्याला मिनिमाइज करा आणि डेस्कटॉपवरती येऊन राईट क्लिक करा आणि इथं शो मोर ऑप्शन्स, इथं डायरेक्ट तुम्हाला पेज शॉर्टकट दिसला तर ठीक आहे. अदरवाईज शो मोर ऑप्शन्सला जावा आणि पेज शॉर्टकट वरती क्लिक करा. तर अशा पद्धतीने तुम्ही डेस्कटॉप शॉर्टकट तयार करू शकता. म्हणजे मला नेक्स्ट टाइम ज्यावेळी त्या पर्टिक्युलर फोल्डरला जायचं असेल त्यावेळी मला पुन्हा ते 4-4, 5-5 वेळा क्लिक करण्याची आवश्यकता नाही. मी याच्यावरती फक्त डबल क्लिक केलं की मी डायरेक्ट त्या पर्टिक्युलर फोल्डरला तिथे जाऊन पोहोचतो. तर हा जो कन्सेप्ट आहे हा शॉर्टकटचा कन्सेप्ट आहे. आता याच्यामध्ये समजा एक पर्टिक्युलर फोल्डर आहे, त्याच्यावरती मी डबल क्लिक करतो. आता इथं तुम्ही बघाल की इथं मला प्रिव्ह्यू दिसत नाहीये. एक ऑप्शन विंडोजमध्ये अवेलेबल आहे, त्याला आपण म्हणतो प्रिव्ह्यू ऑप्शन. तर मला समजा ही फाईल आहे. आता ही फाईल मी ओपन केल्याशिवाय मला त्याच्यामध्ये काय आहे हे दिसणार नाही. पण तुम्ही अल्ट पी जर दाबलं, इथं अल्ट पकडून पी बटन जर प्रेस केलं तर तुम्हाला त्या फाईलचा प्रिव्ह्यू दिसतो उजव्या बाजूला. तुमची एखादं फोटो असेल, एखादं प्रेझेंटेशन असेल, एखादं पीडीएफ फाईल असेल, फाईल कोणतीही असू दे, त्या फाईलचा प्रिव्ह्यू तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल. ह्याचा उपयोग काय होतो आपल्याला, की आपल्याला ती फाईल प्रत्येक वेळी डबल क्लिक करून ओपन करा, ती नको असेल तर पुन्हा क्लोज करा, दुसरी फाईल ओपन करा, हा जो त्रास आहे हा त्रास आपला त्याच्यामधनं वाचतो. ह्याला म्हणतात प्रिव्ह्यू करणे, एखादी फाईल प्रिव्ह्यू करणे. तर अशा पद्धतीने आपण ते प्रिव्ह्यू करू शकतो. अल्ट पी प्रेस करायचं, पर्टिक्युलर फोल्डरला तुम्ही जावा, तिथून अल्ट पी प्रेस केल्यानंतर तुम्हाला तो प्रिव्ह्यू तिथे दिसेल. पुन्हा त्याला ऑफ करायचं असेल तर पुन्हा अल्ट पी दाबायचं आणि अल्ट पी दाबल्यानंतर तुम्हाला तो प्रिव्ह्यूचा जो ऑप्शन आहे तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रिव्ह्यू बघू शकता. त्याच्यामध्ये आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट त्यांनी सांगितली की आता समजा मला हे काम सुरू असताना डेस्कटॉपवरती काय बघायचंय, तर त्याच्यासाठी काय करायचं, विंडोज की पकडायची आणि स्पेस बार दाबायचं. किंवा तुम्ही इथं हा जो पोर्शन आहे उजवा असंही बघू शकता, डायरेक्ट डेस्कटॉप वरती जाऊ शकता. ठीक आहे, इथं मी इथं होतो आणि इथून मला डेस्कटॉप बघायचं असेल तर विंडोज की पकडायची आणि डी दाबायचं. तर असंही तुम्ही करू शकता. विंडोज डी म्हणजे डेस्कटॉप तुम्हाला दिसू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा डेस्कटॉप तुम्हाला बघता येतो. आता मी याच्यात समजा 2 ऍप्लिकेशन वरती काम करतोय, एक विंडोज वर्ड पण वापरतोय आणि ही पीडीएफ पण वापरतोय आणि मला दोन्ही पॅरलली बघायचे आहेत. इकडच्या भागामध्ये पीडीएफ बघायची आहे आणि स्क्रीनच्या ह्या भागामध्ये मला वर्ड फाईल बघायची. तर तुम्ही हे ऍप्लिकेशन ओपन करा, विंडोज की पकडा आणि लेफ्ट माउस बटन प्रेस करा. तुमच्या स्क्रीनच्या अर्ध्या पोर्शन मध्ये पीडीएफ फाईल दिसेल आणि तुम्ही तुमच्या वर्ड फाईल मध्ये या आणि इथं उलटी की दाबा, म्हणजे विंडोज पकडून आर दाबा, राईटचा एरो पकडा. आता तुम्हाला काय दिसतंय की तुमचा स्क्रीन स्प्लिट झाला, म्हणजे एका स्क्रीनच्या अर्ध्या पोर्शन मध्ये तुम्हाला एक पीडीएफ फाईल दिसते आणि तुमच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला वर्ड फाईल दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे सगळे शॉर्टकट्स आहेत, हे सगळे फीचर्स आहेत विंडोजचे. हे फीचर्स आपण एक्सप्लोर करू शकतो. हे
आपल्याला खूप युजफुल राहतात. आपल्याला समजा मल्टिपल फाईल वरती काम करायचं असेल, या पर्टिक्युलर फाईल मधला डेटा तिकडे कॉपी करायचा असेल, पेस्ट करायचा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनं काम केल्यामुळे खूप सोप्या होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही विंडोज लेफ्ट आणि विंडोज राईट की पकडून तुमच्या स्क्रीनला स्प्लिट करू शकता. ओके, तर ह्याला आपण आता मिनिमाइज करू. ह्याला पुन्हा पूर्ववत करायचं असेल तर इथं क्लिक करा आणि विंडोज आर प्रेस करा, म्हणजे ही पुन्हा नॉर्मल नॉर्मल झाली विंडो तुमची. आणि याला मिनिमाइज करून टाका. ही पण अर्धी झालेली आहे विंडो. ह्याला समजा पूर्ण करायचं असेल तर ह्याला लेफ्ट करायचं, म्हणजे प्रोसेस तीच आहे, म्हणजे उलटी प्रोसेस करायची त्याला. आणि याला मिनिमाइज करून टाका. परत होतं तुमचं होतं तसं तुमचं स्क्रीन परत तुम्हाला दिसायला लागलं. आता विंडोज मध्ये काम करत असताना मी तुम्हाला आज आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो, जी तुम्ही ऍटलिस्ट 8 दिवसातनं तरी एकदा तुमच्या सिस्टम वरती करायला पाहिजे. म्हणजे तुमच्या सिस्टमचा परफॉर्मन्स हा चांगला होऊ शकतो या कमांडमुळे. अशा एक 2-3 कमांड मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे, की ज्या तुम्ही ऍटलिस्ट आठवड्यातनं एकदा या कमांडचा उपयोग तुम्ही करा, ह्या कमांड वापरा, जेणेकरून तुमची सिस्टम रेस्पॉन्सिव्ह होईल, म्हणजे पटकन तुम्हाला रेस्पॉन्स तुमच्या सिस्टम मधनं मिळू शकेल. त्यासाठी विंडोज की पकडायची, आर प्रेस करा आणि इथं टाईप करायचं %10%. %10%. त्यांना शक्य असेल त्यांनी नोट करून घ्या ही कमांड. विंडोज आर प्रेस करायचं. विंडोज आर प्रेस केल्यानंतर ही रन कमांड येते. %10% टाईप करायचं. एंटर द्या. आणि इथं तुम्हाला दिसेल की विंडोज मध्ये असंख्य टेम्पररी फाईल्स विंडोज तयार करत असतं, विंडोज ऑपरेटिंग सिस्टम तयार करत असतं. आणि त्या जर आपण डिलीट केल्या नाहीत तर त्या टेम्पररी फाईल्स तशाच त्याच्यामध्ये पडून असतात. त्यामुळं आपण जसं दर शनिवार रविवारी आपल्या घरची साफसफाई करतो, तसाच हा प्रकार आहे की माझी सिस्टम जी आहे त्याच्यामध्ये अनवॉन्टेड फाईल ज्या आहेत, तुमच्या मोबाईलवरती तुम्ही बघितलं असेल की क्लीनर फॅसिलिटी असते, जंक फाईल्स तुमच्या त्याच्यावरती क्लीन, एक्झॅक्टली तेच काम इथे तुमच्या डेस्कटॉपवरती तुम्हाला करायला पाहिजे किंवा करावं लागेल, जेणेकरून तुमचे जे जंक फाईल्स आहेत त्या फाईल्स तुम्हाला त्याच्यामधनं काढता येतील. तर मी आता काय केलं, विंडोज आर प्रेस केलं पहिल्यांदा. विंडोज आर प्रेस करून %10% तिथे टाईप केलं, एंटर दिलं. तुम्हाला हा टेम्पररी फोल्डर दिसेल. खात्री करून घ्या पहिल्यांदा इथं वरती तुमच्या ऍड्रेस बार मध्ये हा टेम्प फोल्डरच आहे ना. आपण म्हणतो ना मराठीमध्ये आठी गाई संकटात नाही, तसं काहीतरी होऊ शकतं जर तुम्ही ह्याची काळजी घेतली नाही तर. तर पहिल्यांदा खात्री करा की हा टेम्पररी फोल्डर मध्येच तुम्ही आहात. तिथं आल्यानंतर कंट्रोल A प्रेस करा आणि डिलीट प्रेस करून टाका. तर किती फाईल्स आहेत बघा, तिथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, जवळजवळ 155 फाईल मला तिथे दाखवतोय की इतक्या फाईल्स माझ्या सिस्टम वरती तयार झालेल्या आहेत. त्याला येस करून टाका. म्हणजे त्या टेम्पररी फाईल्स ज्या आहेत त्या निघून जातील. ज्या फाईल डिलीट होत नाहीयेत त्याला स्किप करा आणि पुढे जावा. इथं डू दिस फॉर ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा आणि स्किप करा, म्हणजे ज्या फाईल डिलीट होऊ शकत नाहीयेत त्या त्या तिथे त्यासाठी विंडोज थांबणार नाही. ओके, आता बघा किती फाईल्स त्याच्यामध्ये राहिल्या, फक्त 18 फाईल्स त्याच्यामध्ये राहिल्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचे जे टेम्पररी फाईल्स तयार होत आहेत, असंख्य टेम्पररी फाईल्स तुमच्या ज्या सिस्टम वरती तयार होत असतात, त्या फाईल तुम्ही त्याच्यामधनं रिमूव्ह करू शकता. याचा उपयोग काय होतो की तुमची सिस्टम रिस्पॉन्सिव्ह होते, म्हणजे तुम्ही कुठलंही ऍप्लिकेशन सुरू केल्यानंतर ते पटकन तुमच्या समोर येतं. अदरवाईज त्याला वेळ लागतो थोडासा. कारण ह्या टेम्पररी फाईल्सनी तुमची स्पेस जी असते, मेमरी जी असते ती ऑक्युपाय केलेली असते. तर एक %10% तुम्हाला मी सांगितलं. तसंच आणखीन एक कमांड, विंडोज आर प्रेस करा आणि तिथं टाईप करा CLEANMGR, क्लीन मॅनेजर. CLEANMGR, क्लीन MGR आणि ओके द्या. आता इथे तुम्हाला ड्राईव्ह दाखवले जातील CDE, त्यातलं C सिलेक्ट करा, ओके म्हणा त्याला. आणि ह्याच्यावरती ज्या टेम्पररी फाईल्स तयार झालेल्या असतात त्या काढून टाका. आपल्याला इथे काही करायचं नाही. पण मगाशी मी तुम्हाला जे %10 जे सांगितलं तिथं मात्र खात्री करा की तुम्ही त्या टेम्पररी फोल्डर मध्येच नक्की आहात ना, याची खात्री करा आणि मग डिलीट करा फाईल्स. तर अशा पद्धतीने मी क्लीन मॅनेजर वापरून सी ड्राईव्ह, ई ड्राईव्ह, डी ड्राईव्ह हे मी क्लीन करू शकतो.
तर ही दुसरी मी कमांड तुम्हाला सांगितली. आता आणखीन एक कमांड तुम्हाला माहिती असेल, त्याला म्हणतो आपण डिफ्रॅगमेंटेशन कमांड. इथे तुम्ही टाईप करा या तुमच्या सर्च बटन मध्ये डिफ्रॅग. तुम्हाला इथं ऑप्शन दिसतोय बघा, डिफ्रॅगमेंट अँड ऑप्टिमाइज ड्राईव्ह. ह्याच्यावरती क्लिक करा आणि ही कमांड ऍटलिस्ट तुम्ही एक 15 दिवसातनं महिन्यातनं एकदा वापरली तरी चालेल. आधीच्या 2 कमांड ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या ऍटलिस्ट आठवड्यातनं एकदा करा, जेणेकरून तुमचे टेम्पररी फाईल्स तुमच्या सिस्टमवरून निघून जातील. आणि डिफ्रॅगमेंटेशनचा जो ऑप्शन आहे हा तुम्ही ऍटलिस्ट महिन्यातनं एकदा तरी करा. डिफ्रॅगमेंट मध्ये काय होतं की तुमच्या फाईल्स बऱ्याच वेळा स्टोअर होत असताना तुमच्या हार्ड डिस्कवरती ह्या स्कॅटर्ड लोकेशनला स्टोअर झालेल्या असतात. तर डिफ्रॅगमेंटेशन केल्यामुळे म्हणजे त्या फ्रॅगमेंटेड असतात. थोडक्यात फाईलचा एक पोर्शन इथं असतो, दुसरा इकडे असतो, तिसरा अजून थोडासा लांब सेव्ह केलेला असतो. तर डिफ्रॅगमेंट तुम्ही ज्यावेळी तुमची सिस्टम करता त्यावेळी काय होतं की हे सगळे पार्ट्स जे असतात ते एकत्र आणले जातात. त्यामुळं त्या फाईलला तुम्ही ज्यावेळी ओपन करता ती फाईल तुमची पटकन ओपन त्याच्यामुळे होऊ शकते. तर ह्या 2-3 कमांड्स तुम्हाला मी आता ज्या सांगितल्या या कमांडचा उपयोग करून तुमच्या सिस्टमचा परफॉर्मन्स जो आहे त्या सिस्टमचा परफॉर्मन्स तुम्ही सुधारू शकता. तर या कमांडचा पण उपयोग करा. काही विंडोजच्या मी तुम्हाला आज ट्रिक्स सांगितल्या, त्या विंडोजचे ट्रिक्स तुम्ही वापरा. त्यानंतर मगाशी एक झूम कमांड त्यांनी दाखवली ती, मला वाटतं तुम्ही ती वापरली असेल कधीतरी. मी माझ्या स्क्रीनला झूम करू शकतो. विंडोज की पकडायची आणि प्लस बटन दाबायचं. हे अशा पद्धतीनं आपण त्याला झूम करू शकतो. कुठलाही स्क्रीनचा जो पोर्शन असेल, समजा मला हा तुम्हाला पोर्शन अजूनही झूम करून दाखवायचा आहे, तर मी त्या पद्धतीनं झूम करून दाखवू शकतो तुम्हाला. त्याला पुन्हा छोटं करायचं असेल तर विंडोज की पकडा आणि मायनस प्रेस करा. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला झूम करू शकता. तर हे मगाशी त्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं होतं. मी फक्त एकदा रिपीट एवढ्यासाठीच करतोय की कदाचित त्या इंग्लिश लँग्वेजमुळे तुम्हाला समजलं नसेल तर तुम्हाला ते समजून घेता येईल. ओके. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. विंडोजमध्ये खूप गोष्टी आहेत ज्या आपण एक्सप्लोर करत नाही, वापरत नाही. पण त्या जर तुम्ही वापरल्या तर तुमचं काम अजूनही सोपं होऊ शकतं विंडोज एन्व्हायरमेंट. तर इथं आपण आज थांबूया. मी माझा स्क्रीन शेअर थांबवतो इकडं. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण घेऊ आणि आपण त्यानंतर थांबू.